नका समजू कोणी लहान, साऱ्या दुनियेत फडकत राहील माझा तिरंगा प्यारा, अशा या तिरंगी झेंड्यास माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, 15 ऑगस्ट म्हटले की आपण लगेचच म्हणतो की आजच्या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. पण हे स्वातंत्र्य इतके सहजासहजी मिळाले का? स्वातंत्र्याची लढाई जिंकण्यासाठी, शत्रूंना पळवून लावण्यासाठी भारतातील शूरवीर नागरिकांना किती संघर्ष करावे लागले असेल याची जाणीव प्रत्येक भारतीयाला असणे आवश्यक आहे. आज आपण जे स्वातंत्र्य बघत आहोत आणि हे जे स्वातंत्र्य आपल्यास मिळाले आहे हे सहजासहजी मिळाले नाही. भारतातील नागरिकांना खूप संघर्ष करावा लागला आहे. 150 वर्षापेक्षा अधिक काळ ब्रिटिशांचे अन्याय अत्याचार भारतीयांना सहन करावे लागले आहेत. आपला देश आणि आपल्या देशाच्या भावी पिढी सन्मानाने स्वातंत्र्याने जगता यावे यासाठी भारतात हजारो शूरवीरांनी, क्रांतिकारांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता देशासाठी बलिदान दिले. त्यांच्या संघर्षामुळे आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी मुक्त झाला, इंग्रजांच्या बेडीतून मुक्त झाला. उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ या सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश मित्रांनो. धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे व येथे जमलेल्या बंधू भगिनींनो, भारतीय स्वातंत्र्यासाठी सर्व महापुरुषाला वंदन करून मी भाषणाला सुरुवात करतो. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपला भारत देश स्वतंत्र झाला, स्वतःचे फायदे नव्हते. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घटना समिती स्थापना करण्यात आली. आज 15 ऑगस्ट आपण आलो आहोत ते सहजासहजी